हेलो फ्रेंड्स, अपन शिकतो है चैप्टर इलेक्ट्रोकेमिस्ट्री स्टैंडर्ड 12 आणि लेक्चर नंबर है 5 आणि आज अपन जो टॉपिक लक्षामध्ये घेणार आहोत तो है इलेक्ट्रोकेमिकल सेल। नाउ व्हाट इज इलेक्ट्रोकेमिकल सेल? द इलेक्ट्रोकेमिकल सेल इज अ डिवाइस व्हिच स्टडी द केमिकल रिएक्शन इलेक्ट्रिकली। केमिकल रिएक्शनचा इलेक्ट्रिकली अभ्यास करणे म्हणजेच काय? टू स्टडी द इंटर रिलेशनशिप बिटवीन केमिकल एनर्जी अँड इलेक्ट्रिकल एनर्जी। तर इलेक्ट्रोकेमिकल सेलची डेफिनेशन काय येईल? इट इज द डिव्हाइस विच इज यूज टू स्टडी द केमिकल रिॲक्शन इलेक्ट्रिकली, दॅट इज इट इज अ डिव्हाइस विच इज यूज टू स्टडी द इंटर रिलेशनशिप बिटवीन केमिकल एनर्जी अँड इलेक्ट्रिकल एनर्जी। नाव इट कन्सिस्ट ऑफ अ टू इलेक्ट्रॉनिक प्लेट्स ऑर रॉड्स वी कॅन से, त्याला आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर असं म्हटलं आहे। इट कन्सिस्ट ऑफ अ टू इलेक्ट्रॉनिक कंडक्टर, दे मे बी मेटल ऑर ग्राफाइट रॉड विच आर डीप इन टू इलेक्ट्रोलॅटिक सोल्युशन, दॅट इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोलॅटिक कंडक्टर। इट मे बी द ॲक्विअस सोल्युशन ऑर प्युअर लिक्विड ऑफ द इलेक्ट्रोलाइट। काय असतं यामध्ये बघा, तर यामध्ये एक बीकर आहे, या बीकरमध्ये आपण इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन घेतलेलं आहे। मग एक तर त्याचं ॲक्विअस सोल्युशन असेल किंवा प्युअर इलेक्ट्रोलाइट आपण घेतला असेल, आणि त्यामध्ये दोन मेटल इलेक्ट्रोड किंवा कार्बन इलेक्ट्रोड आपण इमर्स केलेले असतील। कसं सांगता येईल बघा, इट कन्सिस्ट ऑफ अ टू इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रोड, दे मे बी मेटल ऑर ग्राफाइट रॉड, डीप इन टू द इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टर, दॅट इज आयोनिक कंडक्टर। इट मे बी द ॲक्विअस सोल्युशन ऑर प्युअर लिक्विड ऑफ द इलेक्ट्रोलाइट। आता यामध्ये रेडॉक्स रिॲक्शन झाल्याचं तुम्हाला दिसणार आहे, अँड द रेडॉक्स रिॲक्शन विच टेक्स प्लेस इन द इलेक्ट्रोकेमिकल सेल इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोकेमिकल रिॲक्शन। The redox reaction takes place in an electrochemical cell. That redox reaction is called as electrochemical reaction. Now, what is a redox reaction? As the name suggests, at one of the electrode oxidation takes place, while at another electrode reduction takes place. The electrode at which the oxidation takes place is called as anode. ज्या इलेक्ट्रोडपाशी ऑक्सिडेशन होतं त्याला ॲनोड म्हणतात, आणि ज्या इलेक्ट्रोडपाशी रिडक्शन होतं त्याला कॅथोड असं म्हणतात। इलेक्ट्रोड म्हणजे काय? तर दे मे बी मेटल ऑर ग्राफाइट रॉड ॲट विच ऑक्सिडेशन ऑर रिडक्शन रिॲक्शन टेक्स प्लेस ड्युरिंग द प्रोसेस। प्रोसेसच्या दरम्यान ज्या इलेक्ट्रोडपाशी, ज्या मेटल किंवा ग्राफाइट रॉडपाशी ऑक्सिडेशन किंवा रिडक्शन होतं त्याला आपण इलेक्ट्रोड असं म्हणत असतो। जसं इलेक्ट्रोडचे हे दोन प्रकार आपण सांगितले की ज्या इलेक्ट्रोडपाशी ऑक्सिडेशन होतं त्याला ॲनोड म्हणा, ज्या इलेक्ट्रोडपाशी रिडक्शन होतं त्याला कॅथोड म्हणा, तसंच अजून एक प्रकारे इलेक्ट्रोडचं क्लासिफिकेशन केलं जातं। काही इलेक्ट्रोड स्वतः रिॲक्शनमध्ये पण भाग घेतात, त्यांना ॲक्टिव इलेक्ट्रोड असं म्हटलं जातं, आणि काही जे इलेक्ट्रोड आहे दे ओनली अलाव द ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रिक करंट थ्रू दॅम, ते स्वतः रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही, त्यांना म्हटलं जातं इनर्ट इलेक्ट्रोड। काय काय बोललो आपण लक्ष द्या। सगळ्यात पहिले सांगितलं इलेक्ट्रोकेमिकल सेल म्हणजे काय, तर ते एक डिव्हाइस आहे ज्यामध्ये आपण स्टडी करतो केमिकल रिॲक्शनचा इलेक्ट्रिकली। टू स्टडी द केमिकल रिॲक्शन इलेक्ट्रिकली म्हणजेच काय, तर इट इज द डिव्हाइस इन विच वी स्टडी द इंटर रिलेशनशिप बिटवीन केमिकल एनर्जी अँड इलेक्ट्रिकल एनर्जी। या इलेक्ट्रोकेमिकल सेलमध्ये दोन मेटल किंवा ग्राफाइटचे रॉड्स असतात ज्यांना आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर म्हणतो, अँड दे आर डीप इन टू द आयोनिक कंडक्टर, दॅट इज इलेक्ट्रोलॅटिक कंडक्टर। इट मे बी द ॲक्विअस सोल्युशन ऑर प्युअर लिक्विड ऑफ द इलेक्ट्रोलाइट। Now here, the reaction, the redox reaction which takes place in the electrochemical cell is called as electrochemical reaction. Here at one electrode the oxidation reaction takes place, while at other electrode the reduction reaction takes place. The electrode at which oxidation takes place is called as anode, while the electrode at which the reduction takes place is called as cathode. Now what are electrodes? They may be the metal or graphite rod at which the oxidation or reduction takes place. Here the electrode also can be classified into two types, as active electrode and inert electrode.
If the electrode itself also take part in chemical reaction, it is active electrode. While the electrode which only allow the transfer of electron and transfer of electric current through them and themselves, they does not take part in reaction, that is called as inert electrode. Now there are two types of electrochemical cell. इलेक्ट्रोकेमिकल सेलचे दोन प्रकार सांगितले जातात. एक आहे होल्टाइक, दॅट इज गॅल्व्हनाइक सेल, अँड अदर इज द इलेक्ट्रोलाइटिक सेल. आता हा जो होल्टाइक किंवा गॅल्व्हनाइक सेल जो आहे, यामध्ये केमिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. तर इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये याच्या उलट, म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू केमिकल एनर्जी. म्हणजे इथे काय म्हणता येईल, बाय युझिंग द केमिकल रिॲक्शन विच टेक्स प्लेस इन द सेल, द इलेक्ट्रिकल एनर्जी इज जनरेटेड. इट मीन्स होल्टाइक और गॅल्व्हनाइक सेल ॲक्ट्स ॲज अ सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. हा सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी म्हणून काम करत असतो, सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी म्हणून हा सेल काम करतो. काय सांगितलंय, होल्टाइक किंवा गॅल्व्हनाइक सेलमध्ये काय होतं, केमिकल एनर्जी इज यूज टू प्रोड्यूस द इलेक्ट्रिकल एनर्जी. म्हणजेच केमिकल रिॲक्शन या सेलमध्ये कॅरी आउट होते आणि त्या केमिकल रिॲक्शनच्या माध्यमातून इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट केल्याचं दिसतं. म्हणजेच होल्टाइक किंवा गॅल्व्हनाइक सेल इज यूज्ड ॲज अ सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. याच्या उलट इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये काय आहे, बॅटरी डीसी सोर्सच्या माध्यमातून इलेक्ट्रिकल एनर्जी पाठवल्या जाते आणि त्याच्या मदतीने केमिकल एनर्जी प्रोड्यूस केल्या जाते. केमिकल एनर्जी प्रोड्यूस केल्या जाते म्हणजेच केमिकल रिॲक्शन घडवून आणल्या जाते. म्हणजे हिअर द इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम द डीसी सोर्स इज यूज टू ब्रिंग द केमिकल चेन. इथे केमिकल रिॲक्शनपासून इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस करतात, तर इथे इलेक्ट्रिकल एनर्जीच्या मदतीने केमिकल रिॲक्शन घडवून आणल्या जाते. आणि म्हणून वाक्य काय दिलंय बघा, होल्टाइक और गॅल्व्हनाइक सेल, हिअर केमिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी बाय स्पॉन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन. हा दुसरा महत्त्वाचा शब्द आहे. या ठिकाणी केमिकल रिॲक्शन स्वतःहून होते, ती रेडॉक्स रिॲक्शन स्वतःहून होते. म्हणून होल्टाइक किंवा गॅल्व्हनाइक सेलचं वैशिष्ट्य काय आहे, तर स्पॉन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन, स्पॉन्टॅनियस रेडॉक्स केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस अँड विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रॉडक्शन ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी. तर या ठिकाणी इलेक्ट्रिकल एनर्जी आपण पाठवतो, इलेक्ट्रिकल एनर्जी इन द फॉर्म ऑफ डीसी सोर्स इज कन्व्हर्टेड इन टू केमिकल एनर्जी. म्हणजे स्वतःहून केमिकल रिॲक्शन झाली नसती, आपण इलेक्ट्रिकल एनर्जी पाठवली आणि त्या ठिकाणी रेडॉक्स रिॲक्शन घडवून आणली. ती घडवून आणलेली आहे म्हणजे इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये नॉन स्पॉन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन झाल्याचं आपल्याला दिसतं. काय बोललो आहे, इलेक्ट्रोलाइटिक सेल, हिअर द इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम द डीसी सोर्स इज रिस्पॉन्सिबल टू ब्रिंग द केमिकल रिॲक्शन. इट मीन्स केमिकल रिॲक्शन डज नॉट टेक्स प्लेस स्पॉन्टॅनियसली. सो इन इलेक्ट्रोलाइटिक सेल देर इज अ नॉन स्पॉन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन. यामध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी कोणाच्या मदतीने पाठवली, तर डीसी सोर्स, डीसी एक्सटर्नल सोर्स आपण वापरला, बॅटरी वगैरे, आणि त्याच्या माध्यमातून इलेक्ट्रिकल एनर्जी पाठवली आणि केमिकल चेंज घडवून आणलेला आहे. केमिकल चेंज घडवून आणलेला आहे म्हणजे तो स्पॉन्टॅनियस नाही, तर तो नॉन स्पॉन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन आहे असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी लक्षात घ्या, जेव्हा केव्हा आपण होल्टाइक किंवा गॅल्व्हनाइक सेल बघू, तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की ॲनोड म्हणजे ज्या ठिकाणी ऑक्सिडेशन होतं, ॲनोड म्हणजे ज्या ठिकाणी ऑक्सिडेशन होतं तो निगेटिव्ह इलेक्ट्रोड असणार आहे, आणि कॅथोड म्हणजे ज्या ठिकाणी रिडक्शन होतं तो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड असणार आहे. तेच इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये याच्या उलट, इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये जिथे ऑक्सिडेशन होतं म्हणजे जो ॲनोड असतो तो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड असतो, आणि जिथे रिडक्शन होतं म्हणजे जो कॅथोड असतो तो निगेटिव्ह इलेक्ट्रोड म्हणून या ठिकाणी काम करत असतो. तर हे दोन गोष्टी लक्षामध्ये ठेवा. आता हे कसं काय होतं, जेव्हा आपण या दोघांविषयी शिकू तेव्हा तुमच्या लक्षामध्ये येणार आहे की हिअर इन होल्टाइक और गॅल्व्हनाइक सेल ॲनोड इज अ निगेटिव्ह इलेक्ट्रोड अँड कॅथोड इज अ पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड, व्हाईल इन इलेक्ट्रोलाइटिक सेल ॲनोड इज अ पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड अँड कॅथोड इज अ निगेटिव्ह इलेक्ट्रोड. एक्झाम्पल्स आर ड्राय सेल, आपला जो साधा
टॉर्च मध्ये वगैरे सेल वापरतो रेडिओ टेप रेकॉर्डर मध्ये, त्याला ड्राय सेल म्हणतात. एक निकेल कॅडमियम सेल सुद्धा शिकायचं आहे. लेड स्टोरेज बॅटरी, सध्या इन्व्हर्टर साठी गाड्यांमध्ये जी मोठी बॅटरी असते ती बॅटरी म्हणजे आहे लेड स्टोरेज सेल. तसंच फ्युएल सेल सुद्धा आहे. तर हे चार प्रकारचे जे सेल आपण चार एक्झाम्पल्स जे दिले आहेत ते होल्टाईक किंवा गॅल्व्हनाईक सेलचे आहे, ते आपल्याला पुढे वन बाय वन शिकायचे आहेत. आणि इलेक्ट्रोलाइटिक सेलचं एक्झाम्पल होल्टामीटर. होल्टामीटर म्हणजे इट इज अ डिव्हाइस विच इज यूज टू ब्रिंग द इलेक्ट्रोलिसिस ऑफ वॉटर. तसंच इलेक्ट्रोप्लेटिंग फॉर द डिपॉझिशन ऑफ मेटल, हे येतात इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये. या दोघांमध्ये काय केलं जातं, इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम द डी सी सोर्स पाठवतात आणि केमिकल रिॲक्शन घडवून आणल्या जाते. तर आपण इथे दोन प्रकारचे इलेक्ट्रोकेमिकल सेल लक्षात घेतले आहे, होल्टाईक गॅल्व्हनाईक इलेक्ट्रोलाइटिक सेल. हा करतो केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जी ड्यू टू स्पॉन्टेनियस रेडॉक्स रिॲक्शन. हा इलेक्ट्रिकल एनर्जीच्या मदतीने केमिकल रिॲक्शन घडवून आणतो जी नॉन स्पॉन्टेनियस असते. इकडे ॲनोड हा निगेटिव्ह आणि कॅथोड हा पॉझिटिव्ह असतो, तर इकडे ॲनोड हा पॉझिटिव्ह आणि कॅथोड हा निगेटिव्ह असतो. त्याचे या होल्टाईक गॅल्व्हनाईक सेलचे काही एक्झाम्पल जसे दिले, तसे इलेक्ट्रोलाइटिक सेलचे सुद्धा आपण एक्झाम्पल दिलेले आहेत. हे दोन्हीही प्रकार म्हणजे गॅल्व्हनाईक आणि इलेक्ट्रोलाइटिक हे दोन्हीही प्रकार आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहेत. सुरुवातीला आपण इलेक्ट्रोलाइटिक सेल लक्षामध्ये घेणार आहोत. आता आपण इलेक्ट्रोलाइटिक सेल हा लक्षामध्ये घेणार आहोत. इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये काय होत असतं, तर आपण इलेक्ट्रिकल एनर्जी पाठवतो आणि केमिकल रिॲक्शन घडवून आणत असतो. इलेक्ट्रिकल एनर्जी इज यूज्ड टू ब्रिंग द केमिकल चेंज. मग यामध्ये ही जी प्रोसेस इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये होत असते त्याला म्हटलं जातं इलेक्ट्रोलिसिस. व्हॉट इज इलेक्ट्रोलिसिस? इट इज द प्रोसेस विच इज कॅरीड आउट इन इलेक्ट्रोलाइटिक सेल. अँड इन धिस प्रोसेस द इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम द डी सी सोर्स इज यूज टू ब्रिंग द केमिकल रिॲक्शन. म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी पाठवून केमिकल रिॲक्शन जी घडवली जाते त्या प्रोसेसला इलेक्ट्रोलिसिस म्हणतात. आणि ही प्रोसेस इलेक्ट्रोलाइटिक सेलमध्ये आपण घडवत असतो. तर आता आपल्याला बघायचं आहे इलेक्ट्रोलाइटिक सेल फॉर द इलेक्ट्रोलिसिस ऑफ मोल्टन NaCl, दॅट इज फ्यूज्ड NaCl. मोल्टन NaCl फ्यूज्ड NaClचं इलेक्ट्रोलिसिस हे आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे. इलेक्ट्रोलाइटिक सेल फॉर द इलेक्ट्रोलिसिस ऑफ मोल्टन ऑर फ्यूज्ड NaCl काय करणार याच्यामध्ये, सगळ्यात पहिले बघा, इट कन्सिस्ट ऑफ अ इलेक्ट्रोलाइटिक व्हेसल. ज्यामध्ये ज्या व्हेसलमध्ये इलेक्ट्रोलिसिस केलं जातं त्याला इलेक्ट्रोलाइटिक व्हेसल असं म्हणतात. या इलेक्ट्रोलाइटिक व्हेसलमध्ये आपण इलेक्ट्रोलाइट म्हणून घेणार आहोत फ्यूज्ड NaCl. वितळलेला NaCl आपण या ठिकाणी घेतला आणि त्यामध्ये दोन कार्बन म्हणजे ग्राफाईटचे रॉड आपण इमर्स केलेले आहेत. हे जे ग्राफाईटचे दोन रॉड आपण इमर्स केलेले आहेत त्यातला एक ग्राफाईट रॉड एक कार्बन रॉड इट इज कनेक्टेड टू द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी, म्हणजे तो झाला पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. जेव्हा आपण पुढे अभ्यास करू तेव्हा असं लक्षात येईल की हा जो पॉझिटिव्ह कार्बन आहे पॉझिटिव्ह ग्राफाईट इलेक्ट्रोड जो आहे याच्यापाशी ऑक्सिडेशन होणार आहे आणि ज्याच्यापाशी ऑक्सिडेशन होतं तो कोण असणार आहे, ॲनोड. म्हणजे या ग्राफाईट रॉडला आपण पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरीला कनेक्ट केलेलं आहे आणि याच्यापाशी होणार आहे ऑक्सिडेशन. आपण रिॲक्शनच्या दरम्यान लक्षात येईल तुम्हाला, म्हणून याला आपण ॲनोड असं म्हटलेलं आहे. तर दुसरा जो कार्बन किंवा ग्राफाईटचा रॉड आहे इट इज कनेक्टेड टू निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. आपण जेव्हा अभ्यास करू तेव्हा लक्षात येईल की या इलेक्ट्रोडपाशी रिडक्शन होतं, म्हणून याला आपण काय म्हणणार आहोत, कॅथोड. हे दोन्हीही जे रॉड आहेत दोन्हीही जे कार्बन ग्राफाईट रॉड आहेत ज्यातला एक ॲनोड आहे एक कॅथोड आहे, कारण एकापाशी ऑक्सिडेशन होतं दुसऱ्यापाशी रिडक्शन होतं, हे दोन्हीही इलेक्ट्रोड स्वतः केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही. ते फक्त इलेक्ट्रिक करंट आणि इलेक्ट्रॉन यांचं ट्रान्सफर करण्याचं काम करतात, म्हणून त्यांना आपण इनर्ट इलेक्ट्रोड असं म्हटलेलं आहे. मग काय ओव्हरऑल, ही आहे तुमची इलेक्ट्रोलाइटिक व्हेसल. या इलेक्ट्रोलाइटिक व्हेसलमध्ये आपण घेतला इलेक्ट्रोलाइट,
नाव आहे त्याचं फ्यूज्ड NaCl. त्यामध्ये दोन कार्बनचे ग्राफाइटचे रॉड आपण टाकले जे इनर्ट इलेक्ट्रोड म्हणून काम करणार आहे. त्यातला एक ग्राफाइटचा रॉड कनेक्टेड टू पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी आहे, म्हणजे तो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड आहे आणि त्याच्यापाशी ऑक्सिडेशन होणार आहे म्हणून त्याला आपण ॲनोड असं म्हणतो आहोत. दुसरा जो कार्बन ग्राफाइटचा रॉड आहे, इट इज कनेक्टेड टू निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी आणि याच्यापाशी रिडक्शन झाल्याचं दिसेल म्हणून याला कॅथोड असं आपण म्हणणार आहोत. आता ओव्हरऑल समजा आपण या पद्धतीचं सर्किट केलं आणि सर्किट कम्प्लीट केल्यानंतर आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. हे जे फ्यूज्ड NaCl आहे, हे फ्यूज्ड NaCl डिसोशिएटेड फॉर्ममध्ये असतं, आयोनिक फॉर्ममध्ये असतं आणि त्यामध्ये Na+ आणि Cl- आयन्स असतात. ज्या वेळेला हे सर्किट कम्प्लीट करून आपण इलेक्ट्रिकल एनर्जी यामध्ये पाठवतो त्यावेळेला काय होतं, व्हेन द इलेक्ट्रिकल एनर्जी इज पास इन टू फ्यूज्ड NaCl मोल्टन NaCl देन इट इज फाउंड दॅट द Cl- आयन अँड Na+ आयन दे मूव टुवर्ड्स द अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोड. हे जे मोल्टन NaCl फ्यूज्ड NaCl चे जे Na+ आणि Cl- आयन्स आहे हे अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोडकडे मूव होतात, म्हणजे Na+ पॉझिटिव्ह आयन मूव टुवर्ड्स निगेटिव्ह इलेक्ट्रोड वाईल Cl- मूव टुवर्ड्स पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. आता हे जे Cl- आहे हे या पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे आल्यावरती काय होतं, दीज Cl- हिअर लुझेस इलेक्ट्रॉन टू धिस कार्बन ग्राफाइट रॉड. हा जो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड आहे त्याला हे Cl- आयन त्याच्याकडे इलेक्ट्रॉन लूज करतात, म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन या ठिकाणी होतं ज्याला आपण म्हणत असतो ऑक्सिडेशन. Cl- आयन मूव टुवर्ड्स द पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड अँड हिअर दे लुझेस इलेक्ट्रॉन अँड लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. असे भरपूर Cl- आयन हे या पॉझिटिव्ह कार्बन रॉडकडे येतात आणि इलेक्ट्रॉनला लूज करतात, म्हणजे तिथे ऑक्सिडेशन घडतं. मग एक Cl- इलेक्ट्रॉन लूज करून बनतो Cl, अजून एक Cl- इलेक्ट्रॉन लूज करून बनतो Cl, म्हणजे क्लोराईड आयन बाय लुझिंग इलेक्ट्रॉन फॉर्म्स क्लोरीन. असे दोन क्लोरीन कंबाईन होऊन इथे Cl2 गॅस हा बाहेर पडल्याचं आपल्याला दिसून येतं आणि हा Cl2 गॅस आहे ज्याचा कलर असतो ग्रीनिश येलो कलर. कोणता कलर आहे, पेल ग्रीनिश कलर त्या ठिकाणी आहे, म्हणजे ॲनोडपाशी ग्रीनिश क्लोरीन बाहेर पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. काय सांगितलं आपण बघा, पहिल्यापासून हे इलेक्ट्रोलाइटिक व्हेसल, त्यामध्ये फ्यूज्ड NaCl हा इलेक्ट्रोलाइट, त्यामध्ये दोन कार्बन इलेक्ट्रोड आपण टाकलेले आहेत, त्यातला एक कार्बन इलेक्ट्रोड बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला लावलेला आहे, त्याच्यापाशी ऑक्सिडेशन होणार आहे म्हणजे तो ॲनोड म्हणून काम करणार आहे. दुसरा कार्बनचा ग्राफाइटचा रॉड बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला लावलेला आहे, त्याच्यापाशी रिडक्शन होणार आहे म्हणजे तो कॅथोड म्हणून काम करणार आहे. हे दोन्ही इलेक्ट्रोड स्वतः रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही, ते फक्त इलेक्ट्रॉन किंवा इलेक्ट्रिक करंट ट्रान्सफरचं काम करतात, म्हणजे हे दोन्हीही इनर्ट इलेक्ट्रोड आहे. आता हे सगळं सर्किट आपण केलं तर हा जो फ्यूज्ड NaCl आहे हा डिसोशिएटेड फॉर्ममध्ये असतो, Na+ आणि Cl-. महत्त्वाचं वाक्य लक्ष द्या, आयन मूव टुवर्ड्स अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोड, Na+ मूव टुवर्ड्स निगेटिव्ह इलेक्ट्रोड, Cl- मूव टुवर्ड्स पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. ॲट धिस पॉझिटिव्ह ग्राफाइट इलेक्ट्रोड क्लोराईड आयन लुझेस इलेक्ट्रॉन टू धिस इलेक्ट्रोड अँड गेट कन्व्हर्टेड इन टू द ॲटोमिक क्लोरीन. द अनदर क्लोराईड आयन ऑल्सो गेट कन्व्हर्टेड इन टू क्लोरीन. दीज टू क्लोरीन ॲटम कंबाईन टू फॉर्म द क्लोरीन गॅस विच इज लिबरेटेड ॲट ॲनोड. हिअर द कलर ऑफ द क्लोरीन इज पेल ग्रीनिश. तर ग्रीनिश क्लोरीन गॅस हा आपल्याला या ठिकाणी लिबरेट झाल्याचं दिसून येतं आणि इथे झालेली रिॲक्शन कोणती आहे, या पॉझिटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडपाशी झालेली रिॲक्शन कोणती आहे, तर लॉस ऑफ इलेक्ट्रॉन आहे. ओव्हरऑल काय, टॉईस ऑफ Cl- गिव्ह Cl2+2 इलेक्ट्रॉन, म्हणजे या ठिकाणी झालेला आहे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन अँड लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. आणि म्हणून हा इलेक्ट्रोड काय म्हणून काम करणार, तर ॲनोड म्हणून काम करणार आहे. द ॲनोड इज द इलेक्ट्रोड ॲट विच द ऑक्सिडेशन टेक्स प्लेस अँड हिअर इन इलेक्ट्रोलाइटिक सेल इट इज कनेक्टेड टू पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. आणि म्हणून आपण म्हणतो की पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड इन इलेक्ट्रोलाइटिक सेल इज ॲनोड बिकॉज ॲट दॅट इलेक्ट्रोड द ऑक्सिडेशन टेक्स प्लेस. नाउ व्हॉट हॅपन्स हिअर, द Na+ आयन मूव टुवर्ड्स द कार्बन इलेक्ट्रोड.
दैट इज विच इज कनेक्टेड टू निगेटिव टर्मिनल ऑफ द बैटरी. आता काय होतं, या सी एल मायनसनी जे लूज केलेले इलेक्ट्रॉन्स आहे, दीज इलेक्ट्रॉन ट्रॅव्हल थ्रू द एक्सटर्नल सर्किट. हे एक्सटर्नल सर्किटमधनं इलेक्ट्रॉन ट्रॅव्हल होतात. हे एक्सटर्नल सर्किटमधनं इलेक्ट्रॉन ट्रॅव्हल होऊन या निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडकडे येतात, तोपर्यंत या फ्यूज्ड एन ए सी एलमधला एन ए प्लस याच्याकडे मायग्रेट झाला आहे. इकडे गेला एन ए प्लस, इकडनं आला इलेक्ट्रॉन, तर हा जो एन ए प्लस आहे हा इलेक्ट्रॉनला काय करतो, ॲक्सेप्ट करतो अँड गेट डिस्चार्ज अँड गेट डिपॉझिटेड. आणि या ठिकाणी आपल्याला सोडियम डिपॉझिट झाल्याचं दिसून येईल. हिअर द सोडियम गेट्स डिपॉझिटेड. आणि हा सोडियम जो आहे हा सिल्वरी व्हाईट सोडियम मिळाल्याचं आपल्याला दिसून येतं. बऱ्याच काळपर्यंत ही जर का प्रोसेस चालली तर हे डिपॉझिशनमधला सोडियम बाजूला पडतो आणि तो या ठिकाणी फ्लोट झाल्याचं सुद्धा दिसून येतं. तर ही जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन झाली ॲनोडपाशी, लॉस ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्सिडेशन. तर कॅथोडपाशी काय झाली, एन ए प्लस ॲक्सेप्ट द इलेक्ट्रॉन. ठीक आहे, मग असा एक एन ए प्लस नाही, असे भरपूर एन ए प्लस आहेत. ते दोन एन ए प्लस येणारे दोन इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करणार, दोन इलेक्ट्रॉन लूज झाले आहेत. तर हे दोन इलेक्ट्रॉन स्वीकारण्याकरता आपण जर का विचार केला तर दोन एन ए प्लस आपल्याला लागतील. मग ट्वाईस ऑफ एन ए प्लस प्लस टू इलेक्ट्रॉन गिव्स ट्वाईस ऑफ एन ए. हिअर गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज देअर अँड गेन ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज रिडक्शन. याला आपण रिडक्शन असं म्हणत असतो. आणि ज्या इलेक्ट्रॉनपाशी रिडक्शन होतं त्याला म्हटलं जातं कॅथोड. तर या कॅथोडवरती, या कार्बन निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडवरती सिल्व्हरी व्हाईट सोडियम इथे डिपॉझिट झाल्याचं दिसतं. जास्त जर का रिॲक्शन झाली तर काही सोडियम यातनं बाजूला पडतो आणि त्या इलेक्ट्रोलायटिक सोल्युशनवरती फ्लोट झाल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येतं. आता ही रिॲक्शन आहे ॲनोडपाशी घडलेली, ही आहे कॅथोडपाशी. या दोघांची ॲडिशन करा, जे कॉमन आहे ते कॅन्सल करा, मग रिॲक्शन काय मिळेल, ट्वाईस ऑफ एन ए प्लस प्लस ट्वाईस ऑफ सी एल मायनस गिव्स ट्वाईस ऑफ एन ए विथ द लिबरेशन ऑफ क्लोरीन गॅस. दस द इलेक्ट्रिकल एनर्जी इज यूज टू ब्रिंग द केमिकल चेंज. मग केमिकल चेंज काय झाला, हा तर पहिले एन ए सी एल होता, फ्यूज्ड एन ए सी एल. आता काय झालं आहे, इथे क्लोरीन गॅस लिबरेट झाला आहे म्हणजे क्लोरीन गॅस मिळाला आहे. इथे सोडियम डिपॉझिट झाला आहे म्हणजे सोडियम मिळाला आहे. म्हणजे सोडियम क्लोराईडपासून क्लोरीन आणि सोडियम हे आपण ऑप्टेन केलेले आहेत. म्हणजेच इलेक्ट्रिकल एनर्जीच्या मदतीने आपण केमिकल रिॲक्शन घडवून आणली आहे. तर ही आहे नॉन स्पोन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन. याला काय म्हणतो आपण, नॉन स्पोन्टॅनियस रेडॉक्स रिॲक्शन. ऑल धिस इज अबाउट द इलेक्ट्रोलिसिस ऑफ मोल्टन एन ए सी एल. आता हे इलेक्ट्रोलिसिस ऑफ मोल्टन एन ए सी एल आपण बघितलं, हे सगळे डायग्राम आणि रिॲक्शन्स लिहून बघायला पाहिजेत तुम्ही, तर डोक्यामध्ये पक्क बसेल. याच पद्धतीने आपण इलेक्ट्रोलायटिक सेल फॉर द इलेक्ट्रोलिसिस ऑफ मोल्टन दॅट इज फ्यूज्ड मॅग्नेशियम क्लोराईड हे सुद्धा लक्षामध्ये घेणार आहोत. बघा काय असेल, तर इट कन्सिस्ट ऑफ अ इलेक्ट्रोलायटिक व्हेसल. ही इलेक्ट्रोलायटिक व्हेसल आपण घेतली, यामध्ये आपण घेतलेला आहे फ्यूज्ड एम जी सी एल टू, फ्यूज्ड मॅग्नेशियम क्लोराईड आपण घेतलं. यामध्ये दोन आपण कार्बन रॉड्स इमर्स केलेले आहेत. यातला एक कार्बन रॉड जो आहे इट इज कनेक्टेड टू द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. आणि जो पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरीला कनेक्ट आहे त्याला पॉझिटिव्ह कार्बन इलेक्ट्रोड असं आपण म्हणणार आहोत. पॉझिटिव्ह ग्राफाइट इलेक्ट्रोड असं देखील त्याला म्हणता येईल. जो बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला कनेक्ट आहे त्याला आपण निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोड किंवा निगेटिव्ह ग्राफाइट इलेक्ट्रोड असं आपण त्याला म्हणू शकतो. आता काय असतं, हा जो फ्यूज्ड मॅग्नेशियम क्लोराईड आहे यामध्ये आयन्स हे सेपरेट झालेले असतात. तो एम जी टू प्लस प्लस ट्वाईस ऑफ सी एल मायनस अशा तऱ्हेने आयन्स यामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता काय होतं, या पद्धतीने सर्किट आपण पूर्ण केलं. सर्किट पूर्ण केल्यानंतर काय होईल, यामध्ये आपण इलेक्ट्रिक करंट पाठवतो आहोत. इलेक्ट्रिक करंट पाठवल्यानंतर काय होणार, तर आयन्स मूव टुवर्ड्स द अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोड. एम जी टू प्लस मूव टुवर्ड्स निगेटिव्ह इलेक्ट्रोड, वाईल निगेटिव्ह क्लोराईड आयन मूव टुवर्ड्स द पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. आता हे जे
क्लोराइड आयन्स है हे पॉजिटिव इलेक्ट्रोड कडे जेव्हा येतात तेव्हा काय होतं ट्वाइस ऑफ सी एल माइनस गिव सी एल टू प्लस टू इलेक्ट्रॉन म्हणजे दे लूजेस इलेक्ट्रॉन हियर टू द इलेक्ट्रोड या इलेक्ट्रोडला ते इलेक्ट्रॉन देतात अँड हियर द पेल क्लोरिन गॅस इज लिबरेटेड या रिॲक्शनच्या माध्यमातनं क्लोरिन गॅस लिबरेट झाल्याचं दिसतं हा इथे ऑक्सिडेशन होत आहे म्हणजेच पॉझिटिव्ह कार्बन इलेक्ट्रोड हियर ॲट धिस इलेक्ट्रोड द लॉस ऑफ इलेक्ट्रॉन टेक्स प्लेस अँड द लॉस ऑफ इलेक्ट्रॉन is called as oxidation and that's why this electrode is called as anode. हा एनोड म्हणून काम करतोय असं आपण म्हणू शकतो. ऑन द अदर हँड या ठिकाणी काय होणार आता हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत दीज इलेक्ट्रॉन ट्रॅव्हल थ्रू द एक्स्टर्नल सर्किट एक्स्टर्नल सर्किटमधनं या एनोडकडून कॅथोडकडे हे इलेक्ट्रॉन्स येतात तोपर्यंत एम जी टू प्लस आयन तिथे पोचलाय हा एम जी टू प्लस आयन एक्स्टर्नल सर्किटमधनं आलेल्या इलेक्ट्रॉनला ॲक्सेप्ट करतो गेन ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे काय आहे रिडक्शन म्हणून तर या इलेक्ट्रोडला आपण कॅथोड असं म्हणू शकणार आहोत. हा जो निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोड आहे या ठिकाणी गेन ऑफ इलेक्ट्रॉन होतं आणि गेन ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजेच या ठिकाणी होतं रिडक्शन आणि म्हणून हा जो इलेक्ट्रोड आहे हा इलेक्ट्रोड कॅथोड म्हणून काम करतो असं आपण म्हणू शकतो. मग या ठिकाणी काय झालं बघा फ्यूज्ड एम जी सी एल टू डिसोशिएटेड फॉर्ममध्ये द आयन मूव टुवर्ड्स द अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोड द एम जी टू प्लस पॉझिटिव्ह आयन मूव टुवर्ड्स निगेटिव्ह कार्बन ग्राफाइट इलेक्ट्रोड सी एल मायनस आयन मूव टुवर्ड्स पॉझिटिव्ह कार्बन ग्राफाइट इलेक्ट्रोड हियर धीज अ क्लोराईड आयन लूजेस इलेक्ट्रॉन टू धिस इलेक्ट्रोड या इलेक्ट्रोडला ते इलेक्ट्रॉन देऊन टाकतात अँड हियर लिबरेटेड ॲज अ ग्रीनिश पेल ग्रीनिश क्लोरिन गॅस रिॲक्शन काय होईल ट्वाइस ऑफ सी एल मायनस गिव सी एल टू प्लस टू इलेक्ट्रॉन ऑक्सिडेशन दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज ॲनोड. आता हे जे इलेक्ट्रॉन्स आहे जे या सी एल मायनसनी इलेक्ट्रोडला दिले आहेत ते एक्स्टर्नल सर्किटमधनं प्रवास करतात आणि ते येतात इकडे निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडपाशी तोपर्यंत या इलेक्ट्रोलॅटिक सोल्युशनमधला एम जी टू प्लस आयन हे या निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडपाशी येतात म्हणजे इकडनं एम जी टू प्लस इकडनं निगेटिव्ह इलेक्ट्रॉन हे एम जी टू प्लस त्या इलेक्ट्रॉनला ॲक्सेप्ट करतात गेट डिस्चार्ज अँड डिपॉझिटेड हिअर ते डिस्चार्ज होतात आणि या ठिकाणी मॅग्नेशियम जो आहे हा डिपॉझिट झाल्याचं आपल्याला दिसून येतं म्हणजे या ठिकाणी ॲनोडपाशी लिबरेट होतो क्लोरिन गॅस तर कॅथोडपाशी डिपॉझिट होतो मॅग्नेशियम आणि या दोघांची जर का आपण ॲडिशन केली तर तुम्हाला या ठिकाणी नेट रिॲक्शन मिळते एम जी टू प्लस प्लस ट्वाइस ऑफ सी एल मायनस गिव्ज एम जी प्लस सी एल टू दस द केमिकल रेडॉक्स रिॲक्शन इज कॅरीड आउट बाय द पासेज ऑफ इलेक्ट्रिक करंट अँड ॲज केमिकल रिॲक्शन इज कॅरीड आउट बाय आफ्टर पासिंग द इलेक्ट्रिक करंट इट मीन्स इट इज नॉट अ स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन बट इट इज अ नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन ही काय आहे नॉन स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन आहे तर दिस इज अबाउट द इलेक्ट्रोलिसिस ऑफ फ्यूज्ड ऑर मॅग्नेशियम क्लोराईड काय बोललो होतो या ठिकाणी इट कन्सिस्ट ऑफ अ इलेक्ट्रोलॅटिक व्हेसल त्यामध्ये घेतलं फ्यूज्ड एम जी सी एल टू डिसोशिएटेड फॉर्ममध्ये ते असतं दोन इलेक्ट्रोड कार्बन रॉड इमर्स केले एक लावला बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला एक लावला बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला आता जेव्हा हे असं सर्किट पूर्ण करतो तेव्हा आयन्स मूव्ह होतात अपोझिटली चार्ज्ड इलेक्ट्रोडकडे एम जी टू प्लस जातो निगेटिव्हकडे सी एल मायनस येतात पॉझिटिव्हकडे सी एल मायनस जेव्हा पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे येतात तेव्हा या पद्धतीची रिॲक्शन होते ज्यामध्ये लॉस ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्सिड ऑक्सिडेशन आहे म्हणून तर या पॉझिटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडला आपण ॲनोड म्हटलेला आहे या ठिकाणी पेल व्हाईट ग्रीनी पेल ग्रीनिश क्लोरिन गॅस लिबरेट झाल्याचं आपल्याला दिसतं आणि हे जे इलेक्ट्रॉन या सी एल मायनसनी लॉस केले आहेत हा इलेक्ट्रोड ट्रॅव्हल करायला होतो इलेक्ट्रॉनला एक्स्टर्नल सर्किटमधून आणि ते पॉझिटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडकडून निगेटिव्ह कार्बन इलेक्ट्रोडकडे पोचतात तोपर्यंत कोण पोचलं तिथे एम जी टू प्लस हा एम जी टू प्लस एक्स्टर्नल सर्किटमधनं आलेल्या इलेक्ट्रॉनला ॲक्सेप्ट करतो डिस्चार्ज होतो आणि तिथे डिपॉझिट झाल्याचं आपल्याला दिसून येतं दस द इलेक्ट्रिकल एनर्जी इज टू ब्रिंग द केमिकल रिॲक्शन धिस इज नॉन स्पॉन्टेनियस रेडॉक्स केमिकल रिॲक्शन अँड
एनोडपाशी एक रिएक्शन कॅथोडपाशी एक रिएक्शन दोघांची नेट घ्या दोघांची ॲडिशन करा तर नेट रेडॉक्स रिएक्शन इथे आपल्याला मिळते एम जी टू प्लस प्लस ट्वाईस ऑफ सी एल मायनस गिव्ज एम जी प्लस सी एल टू इथे एम जी डिपॉझिट झाला इथे क्लोरीन लिबरेट झाल्याचं दिसतं ऑल धिस इज अबाउट द इलेक्ट्रोलिसिस ऑफ हिअर फ्यूज्ड एन ए सी एल अँड हिअर फ्यूज्ड एम जी सी एल टू लक्षात आलं हे सगळं थँक्यू.